तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. सुरुवात. डेल इन्स्पिरॉन पटॉपच्या LCD कव्हर बदलण्याची आवश्यकता का असू शकते याबद्दल थोडक्यात माहिती देणे. साधने. आपल्याला लागणाऱ्या साधनांची यादी: स्क्रू ड्रायव्हर, प्लास्टिक स्पॅटुला, नवीन LCD कव्हर. सुरक्षा उपाय: वर्किंग स्पेस साफ करणे आणि आवश्यक सुरक्षा उपकरणे वापरणे. लॅपटॉप बंद करणे. लॅपटॉप पूर्णपणे बंद करणे आणि बॅटरी काढणे. स्क्रू काढणे. LCD कव्हरच्या काठावर असलेल्या स्क्रू काढणे. कव्हर काढणे. प्लास्टिक स्पॅटुला वापरून LCD कव्हर हळूवारपणे काढणे. नवीन कव्हर बसवणे. नवीन LCD कव्हर व्यवस्थित बसवणे आणि सर्व स्क्रू पुन्हा लागवड करणे. चाचणी. लॅपटॉप चालू करणे आणि नवीन कव्हरची कार्यक्षमता तपासणे. मोफत निदान. आमच्या सेवा केंद्रात मोफत निदान उपलब्ध आहे. घरी पिकअप सेवा. आवश्यकता असल्यास आम्ही घरी पिकअप सेवा उपलब्ध करतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट. दुरुस्तीची किंमत कोट मिळवण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.